हा रंग चढ़ू दे ही झिंग चढ़ू दे हो सूर्य नवा भाली तेज नवे झलकू दे हा रंग चढ़ू दे ही झिंग चढ़ू दे हो सूर्य नवा भाली तेज नवे झलकू दे हा रंग चढ़ू दे ही झिंग चढ़ू बट्टा भाऊ बहिणीसले राम राम। मा एक वीराना कृपा खाले तुमना समदासना आशीर्वाद लेवाले आज मी धुळाले येल शे। धन्यवाद आणि सगळ्यांचं मनापासून स्वागत। उदंड असा प्रतिसाद या शासन आपल्या दारी या लोकाभिमुख कार्यक्रमाला लाभतोय। लाभार्थी व्यासपीठावर बसतात, लाभार्थ्यांना आपण आज त्यांचे लाभ देतोय आणि त्याचबरोबर शासनाचे योजना शासनाने घेतलेले निर्णय एकाच छताखाली त्याचा लाभ आणि त्याला लागणारी कागदपत्र देखील आपल्याला एकाच छताखाली देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतला आणि आपल्या मंत्रिमंडळाने शासन आपल्या या शासनाकडे जिल्हाधिकारी कार्यालय तहसीलदार तलाटी इथं लोकांना खेटे चक्रा मारता लागू नये म्हणून आपण शासन आपल्या दारी हा कार्यक्रम सुरू केला। खरं म्हणजे सरकारी काम आणि 6 महिने थांब हा पूर्ण शब्द आम्हाला बात करायचा आहे। खेटे मारणं चक्रा मारणं हा शब्द आउटडेट बात करायचा आहे। सर्वसामान्य माणसाचं हे सरकार आहे, सर्वसामान्याला न्याय देण्याचं काम आज आपण पाहतोय की आजच्या या कार्यक्रमातून विविध योजना विविध निर्णय सरकार आपल्या दारी आणून देत आहे। काही लोक म्हणतात की आता लोकांना सरकारला लोकांच्या दारोदार फिरायला लागतंय। हो, याचा आम्हाला अभिमान आहे। शेवटी हेच मायबाप जनता जी आहे याच्यासाठी तर आमचं सरकार स्थापन झालंय। बाळासाहेब सांगायचे 95 सरकार होतं त्यावेळेस, अगदी मंत्री मुख्यमंत्र्यांसहित लोकांनी लोकांना भेटलं पाहिजे, नागरिकांना भेटलं पाहिजे, त्यांचं समजून घेतलं पाहिजे। आम्ही देखील तेच करतोय। शाखा प्रमुख असल्यापासून शाखेतून लोकांची कामं करतो, मुख्यमंत्री झालो तरी लोकांच्या दारी जाऊन आपण हे काम करतो याचा अभिमान आम्हाला। घरी बसणाऱ्यांना काय करणार याचे महत्व। आणि म्हणून आज मी आपल्याला सांगू इच्छितो, आज या शासन आपल्या दारी या जिल्ह्यातल्या 3,21,000 लाभार्थ्यांना या शासकीय योजनांचा लाभ मिळणार आहे। अनेक योजना आहेत त्याच्यामध्ये मी जाऊ इच्छित नाही, परंतु ज्या ज्या योजना सरकारने घेतलेले निर्णय जर आपण वाचायला गेलो तर वेळ पुरणार नाही, वेळ बराच झालाय। आणि तुम्ही एवढा वेळ अगदी मनापासून इथे थांबलेला आहात याचं कौतुक करावं तेवढं थोडं आहे। मी आजीदादांना गाडीमधून सांगत होतो उशीर झालाय, आपल्या लोकांना ताटकळत बसावं लागलं, परंतु दुर्दैवाने खराब हवामानामुळे आम्हाला इथे विमान लँड करता आलं नाही, जळगावला जावं लागलं। याबद्दल देखील आपली दिलगिरी व्यक्त करतो। आपल्याला एवढा वेळ बसावं लागलं, परंतु आपण प्रेमाने आज या ठिकाणी आलात। आज आदिवासी सेना संघटना देवीवाला समाज देखील इकडे आलाय, त्याचंही निवेदन मला प्राप्त झालेलं आहे। त्यांची आपण एक बैठक घेऊ आणि त्यांनाही त्यांचं जे काही न्याय मागणी आहे ते देऊ। आज इथे सरपंच जवळपास 700 जास्ती सरपंच आलेत, दिव्यांग बांधव भगिनी आले आहेत, सर्वसामान्यांचे जे लाभ मिळणार आहेत ते लाभार्थी इकडे आलेले आहेत। आणि म्हणून या सगळ्यांनाच आज आपण पाहतोय की शासन आपल्या दारी याचा फायदा लोकांना होतोय। आज जिल्हाधिकारी असेल, सीओ असेल, एसपी असतील, इतर विभागाचे अधिकारी असतील, गावागावामध्ये लोकांना संपर्क साधू लागले, एक चांगलं चित्र पाहायला मिळतंय।
कधी लोकांना सरकारचा माणूस आपल्या गावात येतोय नोंद करायला, तुम्हाला कुठला लाभ मिळणार आहे, हा लाभ तुम्हाला मिळणार आहे, त्याचा दाखला द्यायचा आहे, ह्या सगळ्या गोष्टी इथं पाहायला मिळतात. आणि म्हणून कलेक्टर, सीओ, इतर सर्व त्यांची टीम जी आहे त्यांचंही मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांनाही मनापासून धन्यवाद देतो. कारण हे सर्वसामान्यांचं सरकार आहे. सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये अगदी मुख्यमंत्री मंत्र्यांसकट आपण लोकांना भेटतो, त्यांना फील्डवर जातो, त्यांचं ऐकून घेतो. आणि म्हणून अधिकारी देखील ते करतात, त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. धुळे शहराच्या विकासाला देखील जो निधी लागेल पालकमंत्री महोदयांनी सांगितलंय तो देखील कमी पडू दिला जाणार नाही. महापालिका क्षेत्राला 11 गावं जोडलेली आहे, त्याच्या विकासाला देखील पैसा लागणार आहे आणि तो देखील या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून दिला जाईल. धुळे इंदोर रेल्वेचं काम सुरू झालंय, जमीन अधिग्रहणाचं लँड एक्विजिशनचं काम सुरू झालंय. कारण 2.5 वर्षामध्ये जो आपला अर्धा हिस्सा असतो रेल्वेच्या प्रकल्पामध्ये केंद्राला देण्याचा तो बंद केला होता, परंतु आपलं सरकार आल्यानंतर अर्धा हिस्सा देण्याचा आपण निर्णय घेतला आणि हा रेल्वे प्रकल्प देखील मार्गी लागेल.